आज आपण बनवणार आहोत मेथीची भाजी, मेथीची सुक्की भाजी। ही पहा, मी मेथीची भाजी घेतलेली आहे, छान व्यवस्थित निसून घेतलेली आहे। हे बघा, आता मी हिरवी मिरची आणि लसूण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे आणि हा शेंगदाण्याचा कूट आहे, यातला मी निम्माच यूज करणार आहे। आता पहा, मला 1 चमचा जिरा हवा आहे आणि मी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे। ही तुम्ही मुगाची डाळ यूज करू शकता। आता मी पाण्यामध्ये 15 ते 20 मिनिटे भिजायला ठेवणार आहे। कढईमध्ये पहा, मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे। यामध्ये आता मी जिरं टाकून घेणार आहे। आता मी पहा, हिरवी मिरची आणि लसूण आहे टाकून घेणार आहे आणि हे परतून घ्यायचं आहे। आता मी मेथीची भाजी यामध्ये टाकून घेत आहे। पहा, आता यामध्येच मी ही डाळ आहे 10 ते 15 मिनिट मी ठेवली होती, ती आपल्यामध्ये टाकून घेणार आहोत। तर भाजी आपल्याला छान परतून घ्यायची आहे। आता यामध्ये मी थोडं चवीपुरतं मीठ टाकत आहे आणि 2 मिनिट आपल्याला अशीच ठेवायची आहे भाजी। आता पहा, ही भाजी आपली शिजत आली तर आपण आता शेंगदाण्याचं कूट टाकून घेणार आहोत। कधी थोडं टाकायचं आहे, तुम्हाला जर शेंगदाण्याचं कूट आवडत नसेल नाही टाकला तरी चालेल, तर डाळ आणि मेथीची भाजी छान लागते। अशाच नवीन रेसिपीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका। हे पहा, मेथीच्या भाजीला सतत हलवायचं नाहीये, सतत आपण असं केलं की ती कडू होऊ शकते। आता 2 मिनिट आपल्याला अशी शिजू द्यायची आहे। पहा, ही झाली आपली आता मेथीची भाजी तयार। पहा, एकदम सुटसुटीत होते आणि कडूही होत नाही। आता आपण सर्व करूया। पहा, ही झाली आपली मेथीची भाजी तयार। धन्यवाद। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा।